वांगे बटाट्याची भाजी. लसूण, जिरे, हिरवी मिरची, अद्रक, हिरवी मिरचीच्या ठिकाणी लाल मिरचीसुद्धा वापरू शकता. बटाटे, वांगे. वांगे बटाटे कापून घेतली. आता मसाला वाटण करून घेऊया. हिरवी मिरची, धणे, जिरे, लसूण, अद्रक. आता वाटून घेतलं आहे. कढईत तेल तापायला ठेवूया. तेल तापलं आहे. आता वाटण घालूया. वाटण परतून घेऊ. वाटण परतलं आहे. आता हळद घालूया. झालं परतून. आता वांगे बटाटे घालूया. मिक्स करूया. मीठ घालूया. आता परत मिक्स करू आणि झाकून ठेवू. आता झाकण काढूया. थोडं मसाल्यातल्या वाड्याचं पाणी घालूया. परत मिक्स करूया. झाकण ठेवू. असं परत पाहूया. असं थोड्या वेळाने पाहत राहायचं. आपण भाजी लोखंडाच्या कढईत केली आहे. लोखंडाच्या कढईत केलेली भाजी चांगली असते खाण्यासाठी, तब्येतीसाठी आपल्या. परत झाकूया. थोडा वेळ अजून शिजवूया. परत थोडा वेळ झाकून ठेवू. आता बघा आपली भाजी व्हायला आली आहे. झाली आपली भाजी. आता लहान भांड्यात काढून घेऊया. झाली आपली भाजी तयार.